वेलकम टू एक्सेल ट्युशन. भुरग्यांनो, एक्सेल ट्युशन गोवा बोर्ड ह्या चॅनलान तुमकां माये मोगाचो येवकार. ह्या व्हिडिओन 1 ते 100 आकडे अक्षरांनी कशे बरोवप ते आमी शिकतली आणि ते वाचप कशे ते पळोवया. भुरग्यांनो, जर तुमकां एक्सेल ट्युशन गोवा बोर्ड हो चॅनल आणि तातूंचे कंटेंट आवडले जाल्यार तुमच्या फ्रेंड्सांक जरूर शेअर करा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब फॉर मोर सच व्हिडिओज. तर चला सुरू करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 आणि 1 11. 1 आणि 2 12. 1 आणि 3 13. 1 आणि 4 14. 1 आणि 5 15. 1 आणि 6 16. 1 आणि 7 17. 1 आणि 8 18. 1 आणि 9 19. 2 आणि 0 20. 2 आणि 1 21. 2 आणि 2 22. 2 आणि 3 23. 2 आणि 4 24. 2 आणि 5 25. 2 आणि 6 26. 2 आणि 7 27. 2 आणि 8 28. 2 आणि 9 29. 3 आणि 0 30. 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50. 5 आणि 1 51 52 53 54 55 56 57 58 59 60. 61 62 63 64 65 66 67 68 69 70. 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90. 91 92 93 94 95 96 97 98 99 100. धन्यवाद. Thanks for watching. Do like, share, subscribe for more such videos.